मागे खुशीक मान खूप वाईट केले ह्याचे परिणाम तू भोगत पडतलो तुला ते खुशी आहे सांगेल उत्तर ऐकून झालंय मग ते काय सगळ्या शिक्षक दिवशी पडली हे विचारपुत्रा बे तू निघतो मानव बिगे हाती केला का हे किती करू काढले त्या सांगायला तो तुझा चेक तुम्ही किती तर प्रयत्न केले त्या साम्राटाच्या शोधून काढणे खूप कठीण असा तू आमची बरोबर बोलून आमच्या सहज प्लॅन ऐकून घेऊन आमचं धोका देते आमच्या बी कळला तू ह्या जिल्ह्याचो या स्कीम म्हण घेऊ त्या तुगे रुपये करायचं कटकटी खायला नवीन ज्या दिवस तू आले सम्राट होते का थोडं त्यांनाच ते आमचं चांगले कुशीत लागलं मोबाईल सांग रेकॉर्डिंग तर घेतलो मिस्टर शुभम अभि आम गेलो विश्वासघात केलो आणि मागे हे परिस्थिती बघू पडले तुमच्या तू विश्वासात नाही सध्या उच्चादान बाजू जाय मागे खुशीक खूप वाईट उडेलो ह्याचे परिणाम तू भोगत पडतलो आणि त्याच्या जवळ दौरिलो ते मागून मिळून झाले हात कट कर पळय तसेच तुझ्या घरात तेरास तुला तो देव रे देव रावणात अंत केलं श्री प्रभू राम दुर्योधनात अंत केलं भीम तसंच तुझ्याला अंत करतला हा अभिषेक त्याचे हा फोडून देतात सम्राटला ठिका हातीन मान आम्ही केस करते आणि रुद्रांत खून केला म्हण एफआयआर करते